नमस्कार. माझ्या ह्या कवितेचं नाव आहे ते माझे घर. अनेकांना अनेक कारणांनी आपली घरं बदलावी लागतात. पण घर म्हटलं की प्रत्येकाच्या मनात कुठल्या तरी एका घराचं चित्र असतं. माझ्याही मनात आजही माझं लहानपणचं घर आहे, सातारचं. आपण काही कारणांनी घरापासून दूर जातो आणि बऱ्याच काळाने तिथं परत गेल्यानंतर तिथली बदललेली परिस्थिती, नवीन आलेली माणसं, नवीन वाढलेली छोटी प्रजा, या सगळ्यांच्या नजरेमध्ये आपल्याला एक अलगपणाची जाणीव दिसते आणि मन अगदी आंदोलन जातं. त्या सगळ्या अनुभवाला मी शब्दबद्ध केलं आहे. ती माझी ही कविता ते माझे घर. कदाचित कधीतरी त्या घराचं स्वरूप पूर्ण बदलेलही, पण एकत्र कुटुंबातले ते दिवस आणि माझं बालपण अजूनही तिथे तसंच आहे आणि कायम तसंच राहणार आहे, स्टॅच्यू केल्यासारखं. तशीच आहे उभी बंगली, तसाच तोही पार साजरा. घरात जाता ओटीवरुनी, पायी अडखळे अजूनी उमरा. माझ घरातील शांत सावली, लाल अलवणी पदरा घालून. आजीच्या त्या गोष्टींची अजून येते आठवण बिलगून. देव्हाऱ्यातील घंटेचा या गाभाऱ्याला नाद किणकिण. सहाणेवरती अजून आहे उगाळलेले साठून चंदन. आरतीच्या टाळ्यांचा कानी पडता जरा गजर. स्वयंपाकाच्या घरात होते नैवेद्याची लगबग भरभर. परसदारच्या फुलझाडांना साथ करतो तुळशी कट्टा. कुंपण तारेवरती झुकुनी घाणेरीचा नट्टापट्टा. मेजावरती दौत टाक अन आराम खुर्ची माडीवरती. शुभ्र मोकळ्या बैठकीशी त्या लोडन तक्क्या सलगी करती. जमले सगळे सगळे सोयरे, जमले सगळे सगळे सोयरे. त्यातच आहे अवघी मी पण, त्यातच आहे अवघी मी पण. तरीही वाटे काही उरले, कुठे हरवले माझे बालपण. पण कालांतरानं मला असं उमगलं, जुनाट कडीपाटांना तोलणाऱ्या ओलसर भिंतींच्या मायाळू स्पर्शाने मला उमगले. माझे हरवलेले बालपण मोठ्यांच्या नजरेतून ओसांडून लहानांच्या मिठीने मला पुन्हा बिलगले.